वेलकम टू मालवणी तडका। आज आपण पाहणार आहोत एक पारंपरिक रेसिपी। याचं नाव आहे खांटोळी। काही ठिकाणी याला खांटोळी बोललं जातं, काही ठिकाणी मोकळ असं बोललं जातं। आमच्याकडे याला टोपातलं असंही बोललं जातं। हे टोपात स्पेशली टोपामध्ये केलं जातं, कदाचित त्यामुळे। हे शेंगदाणे घेतलेले आहेत, हे आपण 4 ते 5 तास भिजवलेले आहेत। त्याची सालं अशी निघाली पाहिजे सोलून। हे तांदूळ आहेत, तांदळाची कणी आहे, गावठी तांदळाची कणी आहे। ती मी स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहे। आपण ती आता भाजून घ्यायची आहे। आपण कोणतेही तांदूळ वापरू शकतो, जुने तांदूळ वापरायचे। आता तांदूळ भाजून घ्यायचे आहेत। सुरुवातीला मी गॅस मोठा ठेवणार आहे। तांदूळ खूप चांगले सुकले पाहिजेत। आपले तांदूळ खरपूस छान भाजून झालेले आहेत। त्याचा कलरही चेंज झालाय, ब्राऊन झालाय थोडा, आणि त्याचा एक सुगंध येतो भाजलेल्याचा। त्यामुळे आपल्याला कळतं की तांदूळ हे भाजून झालेले आहेत। आता हे आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत। त्यानंतर मिक्सरला त्याचा जाडसर रवा करून घेणार आहोत। पूर्ण पीठ करायचं नाहीये आपल्याला। आपण आता साहित्य पाहून घेऊया। हे जे शेंगदाणे आहेत, जे आपण भिजत ठेवले होते, ज्याच्या साली काढून घेतलेले आहेत, त्याचे आपण अर्धे अर्धे काप करून घेतलेले आहेत। ते आहेत पाऊण वाटी। गूळ आपण वापरलेला आहे, ऑर्गॅनिक गूळ आहे, तो आहे 1 कप। त्यानंतर जो आपण रवा तयार करून घेतला होता तांदळाचा, तो आहे 1 कप। त्यानंतर हे पाऊण वाटी ओलं खोबरं किसलेलं घेतलेलं आहे आपण। इथे ही छोटा एक अर्धा चमचा हळद घेतलेली आहे। त्यानंतर छोटा चमचा वेलची पावडर घेतली। त्याचबरोबर आपण इथे 2 ते 3 टेबलस्पून तूप घेणार आहोत। पाणी। आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत। इथे मी टोप तापत ठेवलेला आहे, त्यामध्ये मी तूप घालून घेणार आहे। मी इथे 2 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे, ते गरम करत ठेवलेलं आहे। त्यानंतर त्यामध्ये मी गूळ घालणार आहे। गूळ हा आपोआपच मेल्ट होईल, त्यामुळे मी चिरून नाही घेतलाय तो। ओलं खोबरं घालून घ्यायचे। गॅस बारीकच ठेवायचा आहे आपल्याला। इथे मी स्टीलचा टोप घेतलेला आहे। आता शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत आपल्याला। हे मिश्रण 1-2 मिनिटं आपण चांगलं परतून घेऊया। 2-3 मिनिटं झालेली आहेत। आता यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत। पाणी घालून झाल्यानंतर यामध्ये मी हळद आणि वेलची पावडर घालून घेणार आहे। आपण यामध्ये चिमूटभर मीठ घालून घेणार आहोत। ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालू शकतं। पाण्याला उकळी येण्याच्या आधीच आपण त्यामध्ये हे तांदळाचा जो रवा करून घेतला होता तो घालून घेऊया। तो आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत यामध्ये। साधारण रव्याच्या प्रमाणामध्ये मी 1 कप जर रवा घेतलेला आहे आपण, तर मी पाणी 3 ते 3.5 कप घेतलेला आहे। आता मी ते बारीक गॅस करून झाकून ठेवणार आहे। साधारण 1 ते 2 मिनिटांमध्येच पाणी शोषून घेतलेलं आहे रव्याने। आपल्याला मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे। परत झाकण ठेवायचं आहे। आपल्याला याच्या वड्या पाडायच्या आहेत, त्याच्यामुळे याच्यातलं पाणी मुरणं हे फार गरजेचं असतं। मी हा स्टीलचा टोप वापरल्यामुळे मला जर मी ते डायरेक्टली गॅसवर ठेवलं असतं मुरण्यासाठी, तर तो खालून करपला असता। त्यामुळे मी इथे तवा ठेवलेला आहे आणि ते मुरत ठेवले। मी जेव्हा तव्यावर टोप ठेवला तेव्हा
1 मिनिटं मी मोठा गॅस केला होता. त्यानंतर मी साधारण 2 ते 3 मिनिटं बारीक गॅस करून हे शिजू दिले आहे. हे पहा, यातलं सगळं पाणी मुरलेलं आहे. मुरल्यानंतर साधारण हे असं दिसलं पाहिजे. थोडं ओलसरच आहे. 4 ते 5 तासानंतर ते अजून सुकं होणार. त्यानंतर आपण त्याच्या वड्या पाडून घेणार. आता हे थंड झालेलं आहे. साधारण 4 ते 5 तासानंतर आपल्याला ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. माझी ही पारंपरिक रेसिपी जी हल्ली फारशी पाहिली जात नाही, ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.